हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा। ही दीपावली तुमच्यासाठी सुख शांती समाधान समृद्धी ऐश्वर्य आरोग्य प्रतिष्ठा या सप्तरंगी दिव्याने आपले जीवन प्रकाशमय हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना। तर आता ना मी माझ्या घराची पूर्ण साफसफाई करून घेतली। मागचा व्हिडिओ तोच टाकला होता की सुट्टीवरून आल्यानंतर घर साफसफाई करून घेतली। आणि आज दिवाळीचा पहिला दिवस ना, तर मी माझा घराच्या समोरचा बरांदा धुवून घेते आणि छान अशी रांगोळी काढेल। तर सकाळची भरपूर सारी कामं असतात, आता चहा वगैरे ठेवते, देवसुद्धा मला साफ करायचे आहेत। फक्त घर मागच्या व्हिडिओमध्ये क्लीन केलं होतं, म्हणजे वरून ज्या जाळ्या वगैरे असतात किंवा धूळ वगैरे असते तर ती काढून घेतली। थोडीफार कपडे मशीनला लावून धुवून घेतली आणि आता बेसिक घरातली जी छोटी मोठी कामं आहेत ना, तर ते आज पूर्ण करेल। आज मला देवसुद्धा पितांबरीने साफ करायचे आहेत। तर आता इथे ना रांगोळी मागितली होती, पण रांगोळी त्याने दिली नाही आणि आम्हीसुद्धा घाई गडबडीमध्ये ना बघितलं नाही, तर तो गुलाल होता। मग तो गुलाल आता परत कोण घेऊन जाणार त्या दुकानामध्ये ना, म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी घालून भिजवून घेतला आणि आता तशीच ओली रांगोळी काढते, त्याचा वापर करून घेते। आणि आता हे देव काढले, तर ह्या वेळेस ना देव पूर्णपणे काळे झालेत, कारण का खूप दिवस झाले देवाची साफसफाई, देवांना आंघोळी वगैरे नव्हतं घातलं। आम्ही सुट्टीला गेलो होतो तर ते तसेच राहिले होते, म्हणून आज जरा पितांबरीने मस्त बराच वेळ देवून साफ करून घेते। कारण का हे तांब्या पितळाचे देव ना लगेच काळपट पडतात। पितांबरीने जरी घासले ना तरी 2-3 दिवसात काळे होतात, पण आता घरी असल्यानंतर आपण सतत हात फिरवतच असतो, त्याच्यामुळे इतकं काही वाटत नाही। पण आता खूप दिवसानंतर आल्यानंतर बघायला पण बेकार वाटतं, म्हणून पहिले देव साफ करून घेतले। आणि आज वसुबारससुद्धा, पहिला दिवाळीचा दिवस म्हणजे वसुबारस। तर इथे आता काही फुलं वगैरे मिळत नाही, त्याच्यामुळे एक फूल भेटले ते लावलं आणि पूजा करून घेतली। आता आले किचनमध्ये। काल ना हे डबे मी धुवून ठेवले होते, उन्हामध्ये सुकवले होते आणि म्हटलं ज्यावेळेस मी किराणा माल भरेल ना त्यावेळेस ह्या डब्यांमध्ये सामान सगळं लोड करेल। पण अजून आम्ही किराणा माल भरायला गेलोच नाही, आता सणासुदीचे दिवस आहेत त्याच्यामुळे आता नाही जाणार, नंतर जाऊ। आता सुट्ट्यासुद्धा काही ठिकाणी आहेत आणि रुद्राच्या पप्पांना मेन म्हणजे सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे आमचं जाणं होत नाही आहे। कॅन्टीनला जाऊन सामान घेऊन आले। आता जितकं सामान माझ्याकडे होतं ना तर ते भरलं आहे आणि बाकीचे डबे अजून खालीच आहेत। तर आता बाळाला आंघोळी घालून घेते। सात्विक मस्त खेळतो आणि सात्विक ना आता बसायला लागला आहे। मी सारखी बोलायचे ना मागच्या व्हिडिओमध्ये की सात्विक अजून बसत नाही आहे, पण आता बसायला लागला आहे। अजून इतका व्यवस्थित नाही बसत, म्हणजे मधून मधून अंग टाकून देतो, पण बऱ्यापैकी बसतो आणि आता भरपूर ॲक्टिव्ह झाला आहे। आता ढोपरांवरती उभं राहायलासुद्धा बघतो, वस्तू ओढायला बघतो। आपण झोपलेलो असलो ना की आपल्या अंगावरती येऊन भरपूर लोळतो, भरपूर त्रास द्यायला लागला आहे। आता काय माहिती व्हिडिओ बनवून देतो आहे की नाही, तेच टेन्शन आहे। आता आंघोळी घालून घेते त्याला आणि बाकी घरातली कामं, स्वयंपाक वगैरे असंच बेसिक। आज काही स्पेशल इतकं नव्हतं आणि संध्याकाळच्या टायमाला ना मला थोडं मार्केटलासुद्धा जायचं होतं, कारण का गावी गेले आणि मला वेळच नाही भेटला माझ्या ॲब्रो वगैरे करायला, पार्लरमध्ये जायला, त्याच्यामुळे म्हटलं की आज जावं, आज टाईम काढला आहे। तर चला माझ्या निमित्ताने तुम्हीसुद्धा पंजाब फिरोजपूरमधलं मार्केट बघा। जशी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये दिवाळीला प्रत्येक सणाला इतकी मजा असते, इतका उत्साह असतो ना, तसं मला असं वाटते की इतर ठिकाणी कुठेच नसेल। आता हे मार्केट तुम्ही पाहू शकता। मला तर असं वाटते की दिवाळी नाही आहे, जर आता मी महाराष्ट्रामध्ये असते ना तर भरपूर एन्जॉय केले असते। आणि जसं आपल्याकडे फराळ करतात ना तसं इतर ठिकाणी कुठेच करत नाहीत। फराळ ही सिस्टीम फक्त आपल्याकडेच आहे महाराष्ट्रामध्ये, नाहीतर इतर ठिकाणी मग मिठाई, वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई भेटतात, पण ते किती इतकं गोड खाणार ना, फराळामध्ये भरपूर मजा असते। तर आता मी आले आणि मला थोडंफार सामान घ्यायचं होतं, म्हणजे रांगोळी घ्यायची होती, दिवे घ्यायचे होते आणि इतकं काही खास मला वाटलंच नाही। आता आपल्याकडे किती मस्त झगमगाट असतो लाईटिंगचा। सहज एक फेरफटका मारला आपल्या मार्केटमधून ना तरी किती प्रसन्न वाटतं, उत्साह वाटतो। तसं इथे काही वाटतच नाही, इथे मला असं वाटतं दिवाळीच नाही आहे। पण असो, आता मार्केटमध्ये आलो आहे ना तर खाऊन जाणार नाही असं कधी होणार नाही। तर पाणीपुरी दिसली म्हणून आता आम्ही इथे पाणीपुरी खातो आहे
आणि पाणीपुरीमध्ये इथे ना बटाट्याचाच रगडा असतो, वाटाण्याचा नसतो. आणि पाणी पण थंड. आता इतकी थंडी चालू आहे ना तरीसुद्धा गरम पाणीपुरी तुम्हाला कुठेच नाही मिळणार, थंड पाणीपुरी. तर ती खाल्ली आणि आता मिठाई बघायला चाललो आहे. तर मिठाई ना इथं आम्ही कुठल्याच दुकानामध्ये इकडे घेत नाही, थोडंसं लांब जाऊन नैवेद्य म्हणून आम्ही मागच्या वेळेस हॉटेलला गेलो होतो ना, तर वरच्या साईडला हॉटेल आहे आणि खालच्या साईडला सगळ्या प्रकारच्या मिठाई भेटतात. तर बऱ्यापैकी भेटतात, म्हणजे महागसुद्धा खूप आहेत. पण मेन महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हायजीन मेंटेन प्रॉपरली इथे होते, त्याच्यामुळे काही वाटत नाही कितीही महाग असली मिठाई घ्यायला. एकतर आम्ही थोडीशी घेतो, जास्त काही घेत नाही. आता दिवाळीच्या निमित्ताने वाटण्यासाठी घेऊ, नंतर येऊन घेऊ. आता आधीच मी घेऊन जाणार नाही, पहिल्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी आम्ही मिठाई इथून घेऊन जाऊ. तर इथे तुम्ही मिठाई पाहू शकता. रुद्रा शूट करते. गोड तिलासुद्धा आवडत नाही आणि मलासुद्धा इतकं काही आवडत नाही. पण आता सणासुदीचे दिवस आहेत, फराळ मी काहीच नाही बनवला आणि बनवणारसुद्धा नाही आहे, कारण का आता सात्विक मला काहीच करून देत नाही. त्याच्यामुळे थोडीफार मिठाई नेले तर घेऊन जाऊ. आणि आता इथे कचोरी, वडापाव, समोसा वगैरे ते सगळं मिळतं. तर वडापाव बिलकुल चांगला भेटत नाही. का सांगू का, हे ते पाव गोड असतो, त्याच्यामुळे वडापाव खायला मजा येत नाही. वडापाव खायला मजा फक्त आपल्या महाराष्ट्रामध्येच असते. तर असो, आज मला महाराष्ट्राची भरपूर आठवण येते इथलं मार्केट बघून. आणि सात्विक मस्त एन्जॉय करतो आहे, रुद्रासुद्धा मस्त एन्जॉय करते. इथे कचोरी मागितली तिच्यासाठी, तिला दहीपुरी नाही आवडत म्हणून, आणि आम्ही दहीपुरी खाल्ली. आणि आता हे स्पेशल मागवले राजा कचोरी. तर काही स्पेशल नव्हतं सांगू का, एक मोठी पुरी होती, त्याच्यावरती ना जो मेंदू वड्याचा वडा असतो ना, तर तो ठेवला होता आणि थोडंसं सजवलं होतं. गोड चटणी, हिरवी चटणी, डाळिंब किंवा बीट वगैरे ते कट करून टाकलं होतं. दिसायला बऱ्यापैकी दिसत होतं दही वगैरे टाकलेलं म्हणून, पण टेस्टी नव्हतं. तर आम्ही ना घेताना एक एक प्लेटच घेतो, आधी टेस्ट बघतो, जर आवडलं तर खातो, नाहीतर नाही. आता गिफ्टेड बॉक्स होते, तर ते बघितलं गिफ्ट कुणाला द्यायचं नव्हतं, त्याच्यामुळे काय आम्ही घेतलं नाही. आणि आता मला पार्लरमध्ये सुद्धा जायचं होतं. मी एकदा आले होते ना, तर तिथे गेलेले, त्याच पार्लरमध्ये आता चालले. तर ह्या टोकावरून त्या टोकावरती आम्हाला यावं लागलं. आल्यानंतर नशीब गर्दी नव्हती, लगेच त्याने माझ्या आयब्रो केला आणि आम्ही घरी निघालो. घरीसुद्धा मला दिवे वगैरे लावायचे होते आणि थोडंसं बाळासाठी आता मला सॅरेलॅकसुद्धा बनवायचं होतं, त्याच्यामुळे बाकी काहीच नाही केलं. आणि केससुद्धा मला कट करायचे होते, पण वेळ होईल, सात्विक रडेल आणि घरी जाऊन दिवेसुद्धा लावायचे होते. तर ते म्हटलं आता नंतर कधीतरी येईल. आणि पार्लरची जी ऑनर होती ना, तर त्याने मस्त सात्विकला घेऊन खेळवलं होतं, जोपर्यंत माझ्या आयब्रो होत आहेत ना तोपर्यंत. रुद्राचे पप्पा होते, पण त्याने घेतलं. काहींना लहान मुलांची भरपूर आवड असते ना, तर त्याने बघितला, म्हणजे ते आधी नव्हती, आधी तिच्या ज्या दुकानामध्ये कोण असतं ना, तर त्याच होत्या. ते आल्यानंतर त्याने बघितलं, त्याला घेतला आणि मस्त खेळवला. तर आता आम्ही तिथून आलो घरी. मला दिवे लावायचे होते, दिवाळीचा पहिला दिवस होता म्हणून जास्त वेळ आम्ही मार्केटला काही थांबलो नाही. 7 वाजायच्या आतमध्ये आलो. पण आता ना थंडीमुळे काळोखसुद्धा इथे लवकर होतो, त्याच्यामुळे आम्ही जातानाच ना अंधार झाला होता. 5:30 वाजले ना की पूर्णपणे इकडे अंधार होतो. आपल्याकडे अजून होत नसेल, इतकी थंडी नाही आहे ना, आता इथे थंडी चालू झाली म्हणून अंधार लवकर होतो. तर आता धूप वगैरे लावते. आणि स्वयंपाक काही इतका खास आज नाही बनवणार. तर सकाळची थोडीशी भाजी राहिली, चपाती बनवली तर बनवेल, आणि डाळसुद्धा थोडीशी आहे, चपातीच बनवेल. आणि बाहेरच्या साईडला सुद्धा 2 दिवे लावून घेते. आणि मेन मला बनवायचं आहे तर सात्विकसाठी सॅरेलॅक्स बनवायचं आहे, कारण का गावावरून आल्यापासून मी त्याला बनवलं नव्हतं, जे होतं ना तर तेच चालवलं. आता इथे मखाणे घेतलेत आणि पोहे घेतलेत, अक्रोड किंवा ओट्स घेतलेत, काजू बदाम हे सगळं घेतलं, पिस्ता घेतलं आहे. आणि ते छान भाजून त्याची पावडर बनवून ती बाळाला मी खाऊ घालते. कधी कधी तसेच खाऊ घालते, पण तसेच त्याला टेस्ट येत नाही ना, मग त्याच्यामध्ये कधी ॲपल टाकते, कधी गाजर भाज्या वगैरे ते टाकून त्याला भरवते. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.